हाय हॅलो नमस्कार मंडळी. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत तर असायलाच हवं. तर आजच्या टॉपिकवरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर डे लाईट टाइम सेव्हिंग कन्सेप्ट. तर ऍक्च्युअल मध्ये या टॉपिक बद्दल मी माझा जो सगळ्यात पहिला व्हिडिओ होता त्यामध्ये थोडंसं सांगितलंच होतं. तुम्ही जर तो पहिला व्हिडिओ बघितला नसेल माझ्या की जर्मनीच्या 10 इंटरेस्टिंग फॅक्ट्स, तर तो नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि पण आजच्या व्हिडिओमध्ये मी या गोष्टी सगळ्यात जास्त डिटेलमध्ये एक्सप्लोअर करणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं आणखीन एक प्रमुख कारण म्हणजे बऱ्याचदा मी जेव्हा भारतामध्ये फोन करते नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कलमध्ये, तर पहिला प्रश्न असतो की आमच्याकडे एवढे वाजले आहेत, तुमच्याकडे किती वाजले? तर हे किती वाजले आणि किती मागे आहोत, किती पुढे आहोत हे घड्याळामध्ये, तर या गोष्टी जास्त डिटेल याच्यामध्ये सांगण्याचा हा प्रयत्न, त्यासाठी हा खास आवर्जून व्हिडिओ केलेला. घड्याळामध्ये 3 वाजणार होते पण वाजले 2. असं म्हणतात की गेलेला वेळ कधी परत मिळवता येत नाही, परंतु जर्मनी आणि जर्मनीसह बऱ्याचशा देशांमध्ये घड्याळ म्हणजेच वेळ हा मागे पुढे केला जातो आणि हा कित्येक दशकांपासून चालू आहे. आणि यालाच म्हणतात डे लाईट टाइम सेव्हिंग कन्सेप्ट किंवा समर टाइम. तर हा घड्याळ किंवा वेळ जो मागे पुढे करण्याचा मेन हेतू जो आहे तो आहे सूर्याच्या ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करणे. तर हा जो डे लाईट टाइम सेव्हिंग कन्सेप्ट आहे तर हा युरोप सहित कॅनडा, अमेरिका या देशांमध्येही होतो. जगामधल्या बऱ्याचशा देशांमध्ये उन्हाळ्यामध्ये सूर्योदय जो आहे तो खूप लवकर होतो आणि सूर्यास्त जो आहे तो खूप उशिरा होतो. त्या उलट हिवाळ्यामध्ये सूर्योदय जो आहे तो खूप उशिरा होतो आणि सूर्यास्त खूप लवकर होतो. आणि साहजिकच आहे, जर उन्हाळ्यामध्ये सूर्योदय खूप लवकर होत असेल तर कामाला जर लवकर सुरुवात केली तर काम लवकर संपवता पण येऊ शकतं. आणि अर्थातच जर काम लवकर संपलं तर जे नॉर्मल ऑफिसेस 6 वाजेपर्यंत चालू असतात तर ते अर्थातच 1 तास अगोदर उन्हाळ्यामध्ये संपवता येतात. म्हणजे 5 वाजता ते ऑफिस बंद होणार, सगळेच ऑफिसेस. आणि जर साहजिकच आहे 5 वाजता जर ऑफिसेस बंद होणार तर जे लाईट आहे ऑफिसेसमध्ये लागणारी ती लावावी लागणार नाही आणि जे काही वर्कर्स आहेत ते 1 तास अगोदर घरी पोहोचू शकतात. एकतर फॅमिलीला वेळ पण देऊ शकतात आणि ज्या वेळेला घरी जाणार त्यावेळेला कार ड्राईव्ह करत असताना कारची जी लाईट असते तीही लावावी लागणार नाही. दिवसाच्या उजेडामध्ये ते आरामात घरात पोहोचू शकतात. आणि विचार करा, जर असं सर्वच लोकांनी इम्प्लिमेंट केलं तर किती ऊर्जेची बचत होईल. आणि यालाच म्हणतात डे लाईट टाइम सेव्हिंग कन्सेप्ट. आणि या कन्सेप्टमध्ये उन्हाळ्यामध्ये 1 तास घड्याळ हे पुढे केलं जातं आणि हिवाळ्यामध्ये 1 तास घड्याळ हे मागे केलं जातं. आणि ह्याचा पर्पजच आहे जास्तीत जास्त ऊर्जा सेव्ह करणं. आणि याच डे लाईट टाइम सेव्हिंग कन्सेप्टमुळे म्हणजेच घड्याळ मागे पुढे करण्याच्या कन्सेप्टमुळे भारत आणि जर्मनी या देशांमधलं उन्हाळ्यामधलं जे वेळेचं अंतर आहे ते आहे 3.5 तास आणि हिवाळ्यामधलं वेळेचं अंतर आहे 4.5 तास. फॉर एक्झाम्पल, जर उन्हाळ्यामध्ये जर्मनीमध्ये जर दुपारचे 12 वाजले असतील तर भारतामध्ये हे दुपारचे 3:30 झालेले असणार. आणि जर हिवाळ्यामध्ये जर जर्मनीमध्ये दुपारचे 12 वाजले असतील तर भारतामध्ये असणार दुपारचे 4:30. आणि तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट माहिती आहे का की उन्हाळ्यामध्ये 1 तास घड्याळ पुढे करण्याचा हा जो कन्सेप्ट आहे तो सर्वात अगोदर जर्मनी या देशामध्ये सुरू झाला आणि तो झाला 1916 या सालापासून. तर हा काळ होता पहिल्या महायुद्धाचा काळ आणि या काळामध्ये ऊर्जेचा जास्तीत जास्त बचत करायचा हा एक हेतू होता, त्यामुळे हा कन्सेप्ट सुरू झाला. आणि त्यानंतरच बऱ्याचशा देशांनी याची अंमलबजावणी केली, जसं की फ्रान्स, ब्रिटन आणि अमेरिका या देशामध्ये पण EST कन्सेप्टचा वापर सुरू झाला. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हा जो बदल आहे वेळेमधला उन्हाळ्यामधला आणि हिवाळ्यामधला हा जास्तीत जास्त आपल्याला का जाणवतो? तर हा जाणवतो एका कारणामुळे, त्याला म्हणतात इक्वेटर किंवा विश्ववृत्त. तर जे देश ह्या इक्वेटरच्या जवळ असतात त्या देशांमध्ये हा फरक जास्त जाणवत नाही. इक्वेटर म्हणजे काय अगोदर मी सांगते. इक्वेटर म्हणजे आपली जी पृथ्वी आहे ती 2 भागांमध्ये डिवाइड करण्याची एक अशी इमॅजिनरी लाईन आहे, हाफ सेमी सर्कल मध्ये डिवाइड करते. जे देश ह्या लाईनच्या जवळ आहेत तर त्या देशांमध्ये हा फरक जास्त जाणवत नाही आणि जे देश लांब आहेत या इक्वेटर पासून तर त्या देशांमध्ये हा फरक जो आहे वेळेमधला तो खूप जाणवतो. जसं की उन्हाळ्यामध्ये दिवस खूप मोठा वाटतो आणि रात्र लहान, आणि त्या उलट हिवाळ्यामध्ये दिवस जो असतो तो खूप लहान आणि रात्र मोठी वाटते. तर हा जो फरक आहे, फॉर एक्झाम्पल आपला आता भारत देश घेतला तर भारत देश जो आहे आपला
तर ह्या इक्वेटरच्या जवळ आहे, त्यामुळे आपल्या इथे हा बदल आहे जाणवतो, पण तो इतका मायनर आहे की तो असा कन्सिडर केला जात नाही. त्यामुळे आपल्याकडे घड्याळ जे आहे ते मागे पुढे करण्याची पद्धत नाही. आणि आपल्या जवळपासची जी देश आहेत इक्वेटरच्या, पाकिस्तान फॉर एक्झाम्पल, तिथे सुद्धा जास्त फरक नाहीये. त्यामुळं आपल्याकडे डे लाईट टाइम सेव्हिंग कन्सेप्ट हा प्रकार नाहीये. आणि त्या उलट जे देश इक्वेटर पासून लांब आहेत, फॉर एक्झाम्पल जर्मनी, तर जर्मनी या देशामध्ये साधारण जून महिन्यामध्ये सूर्य जो आहे तो 4:30 ते 5 ला उगवतो आणि मावळतो संध्याकाळी 9:30 ते 10 वाजता. आणि त्या उलट हिवाळ्यामध्ये सूर्य जो आहे तो 8-8:30 ला उगवतो आणि मावळतो सुद्धा लवकर, म्हणजे 3-3:30 वाजताच मावळतो. तर हा जो फरक आहे तो ऍडजस्ट करण्यासाठी आणि ऊर्जेची बचत करण्यासाठी म्हणून हा DST कन्सेप्ट सुरू केलेला आहे. तर हा जो वेळ आहे तर हा वेळ ऍडजस्ट करण्यासाठी म्हणून जर्मनीसह युरोपमध्ये अख्ख्या समरमध्ये मार्चच्या लास्ट संडेला घड्याळ हे 1 तास पुढे केलं जातं, रात्री 2 ते 3 वाजता. आणि विंटरमध्ये ऑक्टोबरच्या लास्ट संडेला रात्री घड्याळ 1 तास हे मागे केलं जातं. आणि सध्या तरी जगामधल्या 70हून अधिक देशांमध्ये DST हा कन्सेप्ट यूज करतात, म्हणजेच घड्याळ मागे आणि पुढे करण्याची पद्धत आहे. परंतु युरोपमध्ये बरेचशी लोक या DST कन्सेप्टचा विरोध करतात. 2018 मध्ये संसदेमध्ये याच्यावरती बरीचशी चर्चाही झाली होती. आणि लोक विरोध का करतात, तर लोकांचं असं म्हणणं आहे की घड्याळ मागे पुढे केल्यामुळे माणसाच्या झोपण्याच्या आणि उठण्याच्या वेळा बदलतात, रोजचा रुटीन आणि त्याचा क्रम बदलतो, त्यामुळे माणसांना आळस येतो आणि ह्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट तुमच्या कामावरती पण होतो आणि तुमच्या हेल्थवरती पण होतो. आणि काही तर लोकांना शंका पण आहे की खरंच या DST कन्सेप्टमुळे एनर्जी सेव्ह होते की नाही. मागच्या काही शतकांमध्ये टेक्निक्स खूप इम्प्रूव्ह झालेले आहेत, जसं की जुने बल्ब आणि ट्यूबलाइट्स जाऊन आता LED आलेले आहेत, त्यामुळे एनर्जी सेव्हिंगवरती खूप असं काम झालेलं आहे. आणि संसदेमध्ये अशी चर्चा झाली होती की 2021 पर्यंत DST कन्सेप्ट चालू राहील आणि त्यानंतर बंद होईल. परंतु सध्या तरी आता 2024 आहे, तरी सुद्धा DST कन्सेप्ट हा चालूच आहे. आता प्रश्न असा पडला की ह्या घड्याळाच्या ज्या वेळा आहेत ते मागे आणि पुढे करतं बरं कोण? अर्थातच जे ओल्ड स्टाईलचे घड्याळ असतात की जिथं मॅन्युअली करायची गरज आहे, तर त्या केसमध्ये मॅन्युअली केलं जातं घड्याळ पुढे किंवा मागे. पण मोबाईलमधले घड्याळ किंवा जे ऑटोमॅटिक घड्याळ ऑफिसेसमध्ये किंवा कम्प्युटरवरती जे असतात क्लॉक शो करण्याचं, तर त्या ज्या काही ऑपरेटिंग सिस्टीम असतात रेडिओ फ्रिक्वेन्सी थ्रू सिंक्रोनाइज केल्या जातात. आणि ह्या सर्व ज्या क्लॉक चेंज होण्याचं जे काम आहे ते ऑटोमॅटिक होतं, कोणीही मॅन्युअली या गोष्टी करत नाही. मला माझा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करते या DST कन्सेप्टबद्दल. मी भारतामध्ये होते तेव्हा मी असं वाचलं होतं आणि ऐकलं पण होतं की वाचणं आणि प्रत्यक्षात अनुभवणं ह्याच्यात फरक होता. जेव्हा मी पहिल्या वर्षी 2020 मध्ये इथे आले आणि ज्या वेळेला समरमध्ये क्लॉक जे आहे ते फॉरवर्ड झालं, तर रात्रीची जी झोप आहे ती 1 तास कमी होऊ लागली आणि जो दिवसभराचा उजेड जो आहे तो खूप जास्त वाटू लागला. आणि संध्याकाळी झोपताना म्हणजे रात्री 10 वाजता ऑलमोस्ट भरपूर उजेड, तर पूर्ण पडदे वगैरे पॅक करून झोपायला लागायचं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर थोडासा थकवा जाणवायचा आणि तो जो चेंज आहे वेळेमधला तो ऍडजस्ट करायला थोडा वेळ लागतो. पण एक 3-4 दिवस झाले तर तुमची बॉडी ते ऍडजस्ट करते, ग्रास्प होतं आणि तुम्हाला ते सवयीचं होऊन जातं. आणि विंटरमध्ये तेवढा काही जास्त चेंज नाही जाणवत, पण आळस येतो किंवा कंटाळवाणी वाटतं, कारण सूर्य जो आहे तो उशिरा उगवतो आणि लवकर मावळतो. त्यामुळे जो दिवसाचा जो उजेड असतो तो खूप कमी असतो आणि दिवस अगदी 2-3 म्हणजे ऑलमोस्ट 3 ते 4 तासामध्ये दिवस संपल्यासारखा फील येतो. तर हा एक फरक आहे. आणि ते सडन नाही होत, ते ग्रॅज्युअली होत राहतं ना वेळेमधला जो चेंज आहे तो, त्यामुळे ते ऍक्सेप्ट होऊन जातं आणि मग ते सवयीचं होऊन जातं. मी आशा करते की माझा आजचा व्हिडिओ आणि ही खूप सारी नवीन इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. आणि जर आवडली असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्समध्ये आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि महत्त्वाचं आणखी एक सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुमच्या मुलांना सुद्धा दाखवा, कारण की छोट्या मुलांमध्ये खूप क्युरिओसिटी असते की आपल्या देशामध्ये आता एवढे वाजले तर दुसऱ्या देशामध्ये इतके का वाजले. तर याच्या बऱ्याचशा गोष्टी मी सोप्या करून मराठीमध्ये सांगितल्या आहेत. चला तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि परत भेटूयात अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.